नमस्कार, रत्नासोममध्ये तुमचं स्वागत आहे. आज तुम्हाला मी मोड आलेले कडधान्याची पौष्टिक उसळ दाखवणार आहे. मुलं पण आवडीने खातील अशी उसळ आहे, तुम्ही करून बघा. कढई गरम करण्यासाठी ठेवली, त्याच्यामध्ये एक छोटा चमचा तेल घालायचं. तेल गरम झालंय, त्याच्यामध्ये आपण पाव चमचा जिरं टाकूया. हे मूग आहे, मी 8 तास भिजून चाळणीमध्ये ओतून हे रात्रभर ठेवले आणि सकाळी असे छान मोड आलेत. हे मी आता धुवून एक वाटी मूग घेतले. हे एक वाटी मटकी आहे, मटकी पण मी तशीच भिजवले. मूग जसं भिजवले तो प्रमाण सांगते तसंच. एकदम थोडं चवीपुरतं मी मीठ घेतलंय. मटकी चांगली वाफळून घ्यायची. आपण गॅस बारीक करून एक चांगली वाफ काढूया ह्याला. मटकी चांगली वाफ आले. एकदम अर्धी वाटी मी पाणी ओतणार आहे. मटकी आणि मूग जास्त शिजवायचं नाही, अर्धी कच्चीच ठेवायची. परत आपण 2 ते 3 मिनिटं झाकण ठेवूया, बारीक गॅसवरच ठेवायचे. 2 मिनिटं झाले, पाणी पण थोडंसं सुकले चांगलं. अजून थोडंसं पाणी आहे, ते आपण असं सुकून घेऊया. मटकी आणि मूग पूर्ण सुकी झाले. आपण गॅस बंद करून घ्यायचा. ही जास्त शिजवायची नाही मटकी, ही थोडीशी आपण कोमट होऊन देऊया. बाउलमध्ये काढून घेतले, एक मोठा बाउल घ्यायचा. त्याच्यामध्ये आपण ही पाऊणवाटी चिरलेली काकडी घेतली, त्याच्यामध्ये टाकून घ्यायची. चिरलेला कांदा पाऊणवाटी, कोबी घेतलाय हा मी चिरून उभा, पाऊणवाटी घेतलाय. तुम्हाला जर असं नसेल आवडत कोबी ह्याच्यात टाकायला, तर बारीक खिसून घेतलं तरी चालेल, अजिबात कळत नाही टाकलेला. एक गाजर साल काढून बारीक चिरून घेतले, पाऊणवाटी घेतली. टोमॅटो बारीक चिरून घेतलेला पाऊणवाटी. एक चमचा लिंबू घेतले हे पिळून. मिरची पावडर 1/2 चमचा. चवीपुरतं काळं मीठ. हे सगळं मिक्स करून घ्यायचं. हे आपण उकडून घेतलेली मटकी आणि मूग. हे स्वीट कॉर्न मी थोडस मीठ टाकून उकडून घेतले. ही एक वाटी घेतली. हे शेंगदाणे थोडंसं मीठ टाकून मी उकडून घेतलेले आहेत. ही पाऊणवाटी हे सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं. हे चांगलं मिक्स झालेलं आहे, ही आपली पौष्टिक उसळ तयार झाली.
त्याच्यावर आपण थोडीशी कोथिंबीर टाकूया।